हॅलो फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, आज आलो आहे आम्ही गोवनेस पार्कला. आतमध्ये एक लगून आहे, तळ आहे मोठं. सर चला बघूयात. पार्कच्या सुरुवातीलाच इथे असणाऱ्या सुविधांचा फलक लावला होता. आमची ह्या सुंदर पार्कला पहिली भेट हिवाळ्यात झाली. अरे हो, व्हिडिओ फुल स्क्रीनवर बघताय ना. आणि एक छोटीशी विनंती, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. थंडीने तळे कोटलेले होते आणि काही उत्साही मंडळी यावर स्केटिंग करत होती. इतर पार्कप्रमाणे इथेही तळ्याच्या बाजूला बाग ठेवले होते, ज्यावर बसून आपल्याला निसर्गाचा आनंद घेता येतो. आम्ही इथे बसलो होतो तेव्हा तळ्यातील अतिरिक्त बर्फ बाजूला करण्यासाठी एक स्नो मोअर आले होते. त्याची कार्यपद्धती बघण्यासाठी आम्ही दोघे तळ्यात उतरलो आणि एक छोटासा व्हिडिओ शूट केला. पाऊल वाटेने बाहेर चालत आलो तेव्हा छोटेसे रूळ दिसले, ज्यावरून लक्षात आले की पार्कमध्ये एक टॉय ट्रेन आहे. झाडांमधून वळसा घेत जाणारे छोट्याशा ट्रेनचे छोटे छोटे रूळ आपल्यातील लहान मूल जागे करतात. सोबतच मामाच्या गावाला जाण्याची इच्छाही. हिवाळ्यात ही ट्रेन बंद असते हे कळताच आम्ही दोघेही थोडे हिरमोसलो. आमच्या सारखीच झाडांची सुद्धा थंडीने हिरमुसलेली अवस्था झाली होती. पाने गळून गेलेली होती आणि खोड वृक्ष झाले होते. बर्फामुळे एकमात्र चांगले झाले होते ते म्हणजे इथे आतमध्येच स्कीइंगची सुविधा तयार झाली होती. सर्वदूर स्कीइंगचे ट्रॅक दिसत होते. छान मस्त स्कीइंग ट्रॅक्स, दोन पोल आणि स्की असते तर खूप मजा आली असली स्कीइंग करायला. बर्फावर चालायला मस्त मजा येते. एक वेगळा इथली पिकनिक साईट मेरी गो राऊंड पार्क एकेकाळी इथे आतमध्ये होता 1920 साली. आता बेंचेस टाकलेत पण हट तशीच ठेवली आहे, त्यामुळे मस्त आतमध्ये बसतायत. हा आहे इथला एक लोकल स्पोर्ट क्रोकी कल म्हणून. दोन खेळांचा क्रोकी नोल आणि कर्लिंग यांचं हे मिश्रण आहे आणि त्याचं हे रूल बुक आहे. अष्टकोणी असा एरिया, त्यात आतमध्ये 5, 10, 15 आणि 20 पॉईंट स्कोर करण्याचा एरिया. हा तो प्लेग्राऊंड आणि ते छोटे छोटे जे दगड दिसतात त्याला ते स्टोन्स म्हणतात. ते स्टोन्स ढकलून सेंटरपर्यंत पोचवायचे. सो हे आहेत स्टोन्स. दोन टीमचे दोन रंग, रेड आणि येलो. तर हा स्टोन पकडायचा आहे आता आणि ग्राउंडवर इथेही छोट्यांना खेळण्यासाठी डेडिकेटेड जागा आहे. यानंतर आम्ही मोर्चा वळवला नदीकडे. हिवाळ्यात गोठलेली नदी स्प्रिंग मध्ये पुन्हा बघितली तर तेव्हा तिचे रूप पूर्णपणे पालटलेले दिसले. गोठलेले तळे प्रवाही झाले होते, झाडी पानाफुलांनी भरली होती आणि सगळीकडे हिरवळ पसरली होती. म्हणतात एका जागेची वेगळी रूप बघायची असतील तर तिथे एकापेक्षा जास्त ऋतूत जायला हवे. गेल्या वेळी आलो होतो तेव्हा टॉय ट्रेन बंद होती पण आता मात्र ती सुरू झाली होती. लगेच तिकीट काढून मैत्रिणीसह या छोटेखानी रेल्वेत प्रवेश केला. ट्रेन सुरू झाली आणि हळूहळू पार्कच्या विविध भागातून पुढे जाऊ लागले. एका बाजूने नदी तर दुसऱ्या बाजूने झाडी, किती छान वाटत होते ना, काय सांगू.
चला तर मग या प्रवासाचा आनंद घेऊया. ह्या मजेशीर ट्रेन प्रवासानंतर आम्ही पुन्हा एकदा तळ्याकाठी आलो. हिवाळ्यातील दृश्य आणि स्प्रिंग मधील दृश्य किती वेगळे आहे याची जाणीव झाली. आमच्या आवडीच्या जागेवर आम्ही आलो आणि फोटोंची मेजवानी केली. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट मध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. धन्यवाद.